नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयची मुख्य खबर. अंकोला कुमटा हमरस्तो 66चेर टोल नाक्यार वाहनाक फास्ट्रॅग सक्तेज केल्ल्यान वाहनांची रांग. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्याच्या टोल गेटात वाहनाक फास्ट्रॅग बसोवचे सक्तेचे हेजवेल्यान राष्ट्रीय महामार्ग 66चेर अंकोला हट्टीकेरी आणि कुमटात होळेगद्दे टोल नाक्यार वाहनाक फास्ट्रॅग बसोवचे जरुरीचे असे सांगून ज्या गाडयेक हेजी व्यवस्था ना तेमचे कडच्यान दुप्पट पैसे वसूल करतात असा आरोप वाहन चालकान केला. ही व्यवस्था ना जाल्यार वाहनाक एक गेटांतल्यान सोडतात, तो सुद्धा दुप्पट पैसे घेऊन. काही वाहन चालक हेजी माहिती ना जावन येऊन त्रासात पडलात आणि रस्त्या बाजून लांब रांगपर्यंत लागला. हीच परिस्थिती अंकोला हट्टीकेरी झाला. तसेच काही वाहन चालक टोल गेटारच वाहनाक फास्ट्रॅगाची व्यवस्था करून वसूल आलात अशी माहिती मिळाला. ओ द वर्ल्ड कप स्पेशल आयोजित पेटाले आणि मांजराले प्रदर्शन 21 फेब्रुवारी आयतारा सकाळी 9:30 वाजता. जागो मालादेवी मैदान कारवार. बक्षीस 75,000 पर्यंत आणि इतर बक्षीस. प्रवेश फी प्रत्येक 250 रुपये. संपर्क विश्वजित अडवेकर 8073234081. श्रीयश अडवेकर 6360508259.